नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनुवेद चॅनलवरती। तर आता लवकरच नवरात्र येणार आहे, 15 ऑक्टोबरपासून नवरात्र चालू होणार आहे। तर नवरात्रासाठी लागणारे जे घट असतात ते घट आपण प्रत्येकाच्या घरी बसवतोच, तर ते घट कसे तयार होत्या त्याचा व्हिडिओ आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे। तर चला आपण तो व्हिडिओ बघू, तर तुम्हाला तिथली सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये आम्ही देऊ तिथे गेल्यानंतर। आज चला, तर आता आम्ही आलेलो इथं। आता हे जे आहे राजूबाई, हे मामांच्या मळ्यामध्ये त्यांचं गड बनवण्याचं, माठ बनवण्याचं आणि बोळके बनवण्याचं हे ठिकाण आहे ते। तर आता राजूबाई सगळी माहिती देतीलच, घट कसे तयार होत्या, बोळके कसे तयार करते ते, हे जे आहे ते माती कशी बनवते आणि काय ते कशी तयार करत्या, ती सगळी माहिती आता थोडी थोड्या प्रमाणात आपल्याला सांगणार ते आता। म्हणजे हा हो दे, याच्यामध्ये कोरडी माती आम्हाला टाकावी लागते, त्याच्यामध्ये माती टाकून आणि पाणी पण त्याच्यामध्ये टाकावं लागतं आणि एक दिवस माती मरून आणि काढून आणि हे पैपा दोरी आहे ना चाळून आणि इकडं 2-3 दिवस ठेवावं लागते आम्हाला या जागेवरती। 3 दिवस झाल्यानंतर आम्हाला थोडीशी कडक माती झाली का मग आम्ही इकडं हे प्रमाणे आम्ही डिगला मारतो, डिगला म्हणजे जमा करतो आम्ही, अशी माती तयार करतो आम्ही। इकडं अशी कडक झाली का मग आम्ही इकडून डायरेक्ट इकडं आणतो, इकडे मशीन टाकतो आम्ही। हे मशीन आमचं बनवून दाखव, हे आहे मशीन आमचं, याच्यामध्ये माती टाकावं लागते अशी। अशी माती द्यायची तर टाकली का, याच्यात फ्रेश माती होती, याची फ्रेश माती झाली का, एकदम रस टाकले का त्याच्यामध्ये, आगोळा तयार झाला डायरेक्ट, आगोळा झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट मशीनवर ठेवतो असं, त्याची डायरेक्ट आम्ही याप्रमाणे असा हा गोळा झाला याप्रमाणे। आता तिकडून जी माती आली तो गोळा झाला, त्याच्यानंतर मग चाकावर आणतो आम्ही माती आणि कोणत्या बोळके हे चाकावर तयार होतं आमचे, ते मी बनवता मी तुम्हाला दाखवतो ते कसे तयार होते ते। दिवसभरात 400-500 तयार होत आमचे घट, बोळके 1000 बोळके होते तयार होते, हो 1000 बोळके हा झाला घट, त्याला आम्ही डिझाईन पण अशी देतो। आणि एक बोळको पण तुम्हाला बनवून दाखवतो मी, हे झालं बोळक, आणि एक पंती पण बनवून दाखवतो तुम्हाला। आता राजूबाईंनी हे जे बनवले होते, बनवल्यानंतर मग पुढली प्रोसेस पण आता राजूबाई सांगतील, मी पण सांगितले असते पण मला सांगताना थोडी अडचण येऊ शकते त्यामुळे तेच सांगतील आता काय पुढलं ते। आता बनवून झाल्यानंतर आहे ना आम्ही असं बाहेर सुकायला ठेवतो, सुकले झाल्यानंतर थोडेसे असे कडक पण आलं का मग असे आम्ही खालून असे थोडेसे सोलवून आणि आकार देतो, असे आकार देतो, नंतर मग 2 दिवस असेच आम्ही वाळून देतो उन्हामध्ये, उन्हामध्ये असे वाळते का तुम्हाला मी दाखवतो। असं म्हणजे गोल आकार येतो याचा घटाचा, आणि या राजूबाईच्या मिसेस आहे त्या पण खूप कष्टाळू आहे, दिवसभर काही ना काही करत राहते त्या।
आणि थोडं कडक झालंय का मग असे प्रमाणे इकडं वाढत ठेवतो अशी म्हणजे असे म्हणजे वाईटपणा येतो असं वाढला का असं वाईटपणा येतो असं आणि तिकडं असे पण इकडं असं हे बघा हे त्याच्यामुळे थोडेसे आज वाळले अजून उद्या दोन दिवस अजून वाळले का पूर्ण ते एकदम तयार होऊन जातील वाळून आणि नंतर मग आम्ही इकडं आणतो इकडं म्हणजे वाळ झाले का आम्ही इकडे ठिकाणी आम्ही जमा करतो इकडं आता हे जे आहे घट हे वाळले घटे यांनी दोन दिवस दोन तीन दिवस सुकवलेले मग तिकडे आणून ठेवलेले इथन मग ते आता पुढली प्रोसेस काय ती बघू आणि असे वाळून झाले का मग दुसऱ्या दिवशी आम्ही मध्ये टाकतो असे ही आमची भट्टी आहे भट्टी वाळलेला माल सगळ्या मध्ये आम्ही भट्टीमध्ये टाकतो असं भट्टीमध्ये असं घटलं का खाली लाकडं टाकून त्याच्यावर घट ठेवतो नंतर त्याच्यावर असं झाकून आम्ही पत्रे झाकतो असं म्हणजे आगीन बाहेर नाही पडणं असं त्याच्यामुळे आम्ही पत्रे त्याच्यावरून झाकतो असं फुल भरलेले हो पुन्हा भट्टी भरलेली आहे ती पेटवचे म्हणजे इकडे पेटवची जागा आहे ती चुली आहे इथून चारी बाजून चुली आहे अशी चारी बाजून आहे आणि पेटवल्यानंतर तीन तासामध्ये एकदम म्हणजे ते बाजून तयार होतं ते तीन तासामध्ये बाजून झाल्यानंतर मग असा कलर त्यांचा येतो चारू बाजूंनी याला भट्टीला चूल आहे म्हणजे चारी जे छिद्र आहे त्याच्यामध्ये ते लाकडं काय असेल ते घालत आहे त्याच्यानंतर भट्टी एकदम पूर्ण प्रकारे प्रज्वलित होती आणि ते काय जे ठेवलेलं असं त्यांनी घट पण त्या तर त्या पूर्ण अशा तयार होऊन अशा बाहेर हे काढतात ते बाजून तयार झालेले आहे घटी आता आल्यानंतर पुढली प्रोसेस काय की आता पुढे थोडस बघू त्यांनी साईडला पण थोडस त्यांचे घरातील मंडळी ते पण त्यांना नेहमी सहकार्य करत राहत्या आता आम्ही शेजारी जाऊ भाजल्यानंतर पुढली प्रोसेस काय करते ते भाजल्यानंतर असा कलर मारावा लागतो आम्हाला लाल गेरूनी तिकडे दाखवायचं म्हणजे भाजल्यानंतर कसा कलर द्यायचा असतो तो हे जे आहे हे भट्टीमध्ये भाजलेलं आहे हा घट जो आहे भट्टीमध्ये भाजलेला आहे भट्टीमधून काढलेला आहे आणि हा भाजल्यानंतर कलर दिलेला मग दोन्ही घाटामध्ये फरक बघा तुम्ही कसा आहे आता हे राजू भाई दाखवतील आपल्याला तो घाटाला गेरूचा कलर किंवा दुसरा कलर कसा काय द्यायचा ते त्यांच्या घरातल्या लोकांनी लगेच आणलेला आहे गेरू कलर करू गेरू आणलेला आहे आणि ते भट्टीत जे भाजलेले जे होते आता ते त्याच्यात टाकते गेरू मध्ये ठीक आहे असाच लाल कलर पण येतो असं त्याच्यानी तर त्याला असा लाल कलर येतो गेरूला आणि त्याच्यात हे भिजवल्यानंतर परत हे घट सुकण्यासाठी ठेवले जाते असे किती दिवस ठेवतात राजू भाई ते दोन तास असे वाळवायला ठेवलं होतं आम्हाला तीन तास ते असेच ठेवते त्याच्यानंतर मग स्टोरेज करायला हो त्याच्यानंतर आम्ही एकदम म्हणजे व्यवस्थित लावून आणि सुकले झाले का नंतर मग आम्ही कस्टमरला देत असतो आम्ही सर आणि राजू भाईंनी ना आपण ते मडका बिर्याणी किंवा मटका बिर्याणी मटका बिर्याणी मटन हांडी ते बनवतो हॉटेलमध्ये किंवा इकडे बघतो ना तर हे ते त्याच्यासाठी हे त्यांनी बनवलेलं स्पेशल ते सुकवायचे अजून त्यांना राजू भाई बरोबर ना त्याचे नाही हो चिकन हांडी त्यासाठी चिकन हांडी मटन हांडी कोणती बी गोष्ट त्याच्यामध्ये होऊ शकते आणि ते बी हॉटेलमध्ये आम्ही कंटिन्यू देत असतो हॉटेल आम्हाला ऑर्डर असते त्याचं एक झाकण पण असतं त्याच्यावरती हे बघा आता हे जे आहे सुकल्यानंतर भट्टीत टाकल्यानंतर मग हे बा अशा प्रकारे तयार झालेलं आहे अजून त्याला कलर द्यायचा बरोबर ना कलर द्यायचा याला आणि हे झाकण आहे हे झाकण पण एकदम चांगल्या प्रकारचं झाकण आहे एकदम हे बघा एकदम छान आहे किती कलर याच्यात किती एक अर्धा किलो बसत असेल माझ्या अंदाजे हो एक अर्धा किलो अर्धा किलोची बिर्याणी बसेल भाजी किंवा बिर्याणी आणि आता दिवाळी पण लवकर जवळ येत आहे तर दिवाळीसाठी त्यांनी बोळके पण स्पेशल बनवले बोळकेंना डिझाईनचे बोळके एकदम ते बोळके त्यांनी बनवून ठेवलेले ते बोळके पण दाखवतो एकदम भारी डिझाईनचे बोळके त्यांचे इकडे मध्ये इकडे बोळके वाटतं त्यांचे हे सगळी दिवाळीची पण तयारी चालू आहे बा यांनी हे बोळके बनवलेले
आणि हे पण ती ठेवण्यासाठी, बरोबर ना? हे तुळशीत ठेवण्यासाठी, हे तुळशीत ठेवण्यासाठी, सॉरी, हे तुळशीत ठेवण्यासाठी 5 बोळक्यांचा सेट तयार केलेला नाही. हे छोटे बोळके आणि हे मोठे बोळके, बरोबर ना? तर मग हा एक सेट किती देता तुम्ही? हा सेट जातो आम्हाला होलसेल मध्ये 35 रुपयाला जातो. हा, आणि विक्री त्याची 50 रुपये विक्री. 50 रुपये विक्री, म्हणजे त्यांना पण खूप कष्ट घ्यावं लागत त्यासाठी. हाताने बनवते ते. आणि हे डिझाईन जी दिसती तुम्हाला, ही डिझाईन हे त्यांनी स्वतः घरी केलेली सगळी डिझाईन, चमकी डिझाईन, हे तुळशी मध्ये ठेवण्यासाठी. सर्व म्हणजे हा सगळा, हा सगळा जो आहे तो पॅक करून ठेवलेला. हा सगळा दिवाळीला त्यांना वेळ भेटत नाही, त्यामुळे त्यांनी तयार करून पॅक करून ठेवलेले, म्हणजे दिवाळी जवळ आली का लगेच विक्रीसाठी घेऊन जायचं. आणि हे 5 प्रकारचे बोळके, 5 कलरचे, बघा तुम्ही बघू शकता, 1, 2, 3, 4, 5. हे मागच्या वर्षी आम्ही घेतले होते, ते आमच्या काजूच्या घरी. हे बघा, ते त्यांनी दिवाळीसाठी हा पंत्यांत तयार करून ठेवलेला आहे. ही मोठी पंती एकदम, हे बघा, ही एक अजून प्रकारची पंती. भरपूर प्रकारचे डिझाईन आहे यांच्याकडे. ही बाई तुळशीची पंती, ही पण एकदम छान तुळशी आकाराची पंती एकदम. हे बघा, ही एक आहे स्टार. ही बाई एवढं त्यांनी दिवाळीसाठी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. ऍडव्हान्स सगळा स्टॉक घ्या दिवाळीचा त्यांचा. हे बघा डिझाईन तुम्ही. तर यांनी जे पॅकिंग करून ठेवलेले आहे सगळे, तर प्रत्येक खोक्यामध्ये म्हणजे सगळ्या याच्यात एकूण कमीत कमी त्यांच्याकडे 30 ते 35 प्रकारचे डिझाईन असेल पंत्यांच्या, 35 ते 40 प्रकारचे डिझाईन. चला आता ही जोडी, ही जोडी बघा, भरपूर दिवसापासून मामांच्या मायामध्ये मडके, त्याच्यानंतर घट बोळके ते तयार करतात खूप कष्टाने. मामांच्या मायामध्ये रेंटवरती ते, आणि हे बनवताना तुम्हाला एकदम सोपं वाटतं पण बनवायला एकदम अवघड आहे ते, खूप कष्ट घ्यावा लागतं त्याला. आणि आता एक नैना बनवून बघतीये, एकदा ट्राय करून बघ. आणि नैना प्रयत्न करते गड बनवण्याचा. सोपं आहे असं नाही म्हटलं, बघायला सोपं आहे, बनवायला अवघड जात ते गड नाही. असं सपाट बोट ठेव ना. अरे सपाट बोट तू पाहिलं नाही का बनवताना कसं? पहिले सपाट करायचं, मग असं वर उचलायचं, मग त्याच्यात असकार बनवतो पण ते बनवून मग आधी बळक कुठे लगेच बनवलं बघ काहीतरी एकरच. अगं दोरा घेऊन तोडायचंय, ती दोरा घे ना, ते बघ खाली दोरा आहे त्यांचा. उचल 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 ना वर, उचल ना वर. नाही नाही ओळख बनवलंय पण कोणतं आयटम बनला तोच नाही माहिती तिला. आणि सीझन वाईज हे सगळे प्रकार बनवत्या. नेमके आता हिवाळा चालू आहे, ते हिवाळा चालू असल्यामुळे आता काही ते मडके बनवलेले नाही त्यांनी. मडके पण एकदम सुबक आणि एकदम नक्षीदार बनवत्या. आणि यांचे जे माठ आहे ते माठ पण एक बनवलेलं माठ, पाणी पण इतकं थंड राहतं, आम्ही यांच्याकडूनच माठ नेतो नेहमी. आणि उन्हाळ्यामध्ये पण माठ बनवल्यानंतर आम्ही तुम्हाला लागलं असेल त्याचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला सेंड करूच. तर तुम्हाला जर यांच्याकडून काही वस्तू घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की तुम्ही गंगापूर रोडला मामाशी संपर्क साधा. तर तुम्ही म्हणू शकता की तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ का बनवला असा, कारण की मामान त्यांच्या माळ्यामध्ये येतात. आता आम्ही भरपूर वेळा यांना हे मडके बनवताना किंवा गड बनवताना आम्ही बघितलं आहे.
तर आम्ही ते खूप मेहनत घेता, त्यामुळं आम्हाला असं वाटलं की एक दिवस का होईना त्यांचा आपण एक व्हिडिओ बनवू, त्यामुळं मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हे भरपूर कष्ट घेतात हे गड बनवायला, बोळके बनवण्यासाठी. तर आणि आपण लोक काय करतो, त्यांचा ज्यावेळेस घेण्यासाठी जातो तर आपण त्याचा भाव करतो, तर आपण कोणताही भाव न करता ते घट जे आहे त्यांच्या मेहनतीला आपण योग्य तो भाव द्यावा. तर घट घ्यायला बोळके घेताना कोणताही भाव तोल करू नये, जो आहे तो घ्यावा त्यांनी. बरोबर राजूभाई? बरोबर. तर नेहमी आमचे ब्लॉक ट्रॅव्हलिंगचे असतात, घरगुती असतात, तर आज आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते ज्यांचा व्हिडिओ बनवला आहे त्यांनी आम्हाला थोडंसं गिफ्ट दिलेलं आहे, आम्ही घेत नव्हतो पण त्यांनी बळजबरी दिलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग आम्ही इथं संपवतो. बाय बाय.